वेलकम फ्रेंड्स, एम पी सी ऐकूया यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मोर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909 हा काय हा टॉपिक घेऊन आलो. हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, राज्यशास्त्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण डिटेल असा हा टॉपिक घेऊन आलो. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर एम पी सी ऐक्यू एज्युकेशन या यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा मित्रांनो, मोर्ले आणि मिंटो कायदा 1909. तर लॉर्ड मोर्ले होता हा त्यावेळी भारतीय प्रतिनिधीमधून सचिव होता भारतात, आणि तो इंग्लंडवरून कामकाज करीत होता. कोण होता? लॉर्ड मोर्ले हा त्यावेळी भारतीय प्रतिनिधी किंवा सचिव होता. लॉर्ड मिंटो काय होता? भारतातला व्हाईसराय होता. तर या दोघांमध्ये काय झालं, या दोघांनी जो कायदा आणला तर त्याला मोर्ले मिंटो कायदा असं म्हटलं जातं. मोर्लेचं चित्र बघा तुम्हाला समोर दिसत असेल, सॉरी मोर्ले मिंटोचं चित्र आहे व्हाईसराय त्यावेळीचं. तर पहा मित्रांनो, जे कायदा आणला तर हा कायदा का महत्त्वपूर्ण आहे आपल्या परिषदेच्या दृष्टीने, किंवा हा कायदा आणण्याचं त्यावेळी इंग्रजांचं काय कारण होतं, आपण त्याबद्दल माहिती पाहू. तर 1909 कायदा आहे, त्यापूर्वी 1906 काय झालं होतं, हा कायदा डायरेक्ट नाही आला तर काही जणांची मागणी होती, त्याच्यामध्ये मुस्लिम जनतेची सुद्धा मागणी होती, काही व्यापारी मंडळ होते त्यांची पण सुद्धा मागणी होती, पण जास्त प्रमाणात होती ती मुस्लिम प्रतिनिधी किंवा जनता आहे त्यांची मागणी होती. कारण 1906 ज्यावेळी आगा खान बघा मुस्लिमची स्थापना झाली, त्यानंतर 1906 काय झालं, आगा खानच्या नेतृत्वामध्ये मुस्लिम जे प्रतिनिधी होते ते काय झाले, लॉर्ड मिंटोला भेटले, म्हणजे कोणाला भेटले, व्हाईसरॉयला भेटले, आणि त्यांनी एक मागितली होती त्यांना की पृथक निवडणूक पद्धत, पृथक म्हणजे सेपरेट असं काय एक मतदारसंघ घेऊन त्यामध्ये निवडणूक करायची, त्यामध्ये फक्त मुस्लिम जनताच काय करीन, त्यांना वोट करीन, आणि अशानुसार त्यांचे नेतृत्व हे व्हाईसरॉयच्या कार्यकारणीमध्ये जातील. त्यानुसार काय झालं, व्हाईसरॉय कार्यकारणी प्लस जे प्रांत व केंद्रात काय जी संख्या होती त्यामध्ये यांना काय झालं, सीट हे रिझर्वेशन भेटलं. तर त्यांच्या ह्या शिफारशी काय केल्या त्यावेळी स्वीकारल्या गेल्या होत्या. बघा 1909 कायद्यामध्ये काय बदल करण्यात आले बघा मित्रांनो, तर केंद्रात व प्रांतात काय झाली, सदस्य संख्या वाढवली 16-60 केली, तुम्हाला खाली बघा दिलेलं आहे. तर बघा इलेक्टेड बाय द जनरल कॉन्स्टिट्यूशन याला 19 वाढवले, मुस्लिमसाठी 11 ठेवले होते, सिखसाठी 1 ठेवलं होतं, नंतर युरोपियन कॉमर्स होते ते बघा व्यापारी मंडळी त्यांच्यासाठी 3 जागा ठेवल्या होत्या, नंतर नॉमिनेटेड ऑफिशियल होते यांच्यासाठी जवळजवळ 20 जागा होत्या, आणि नॉमिनेटेड नॉन ऑफिशियल म्हणजे नॉमिनेटेड म्हणजे निवडून न आले प्रतिनिधी यांच्यासाठी किती 6 जागा ठेवल्या होत्या, जवळजवळ थोड्या वाढवल्या होत्या त्यांनी 19-16 जागा केल्या होत्या. आता ही हा कायदा का महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, तर काय याच्यानुसार काय झालं, मुस्लिम जे जनता आहे यांच्यासाठी काय झालं, एक सेपरेट मतदारसंघ भेटला, आणि ते कोणी दिलं तर हे लॉर्ड मिंटोने दिलं, म्हणून लॉर्ड मिंटोला काय झालं, सांप्रदायिक आधारावर निवडणूक घेणारा हा जनक ठरला किंवा त्याला जनक मानला जातो. याच्यामुळेच काय झालं, सांप्रदायिक म्हणजे धर्मानुसार किंवा वेगवेगळे मतदारसंघ देणे. तर बघा मुस्लिमांना संख्येनुसार यांना वेगवेगळे मतदारसंघ भेटले, महत्त्वाचं आहे. आणि त्या कार्यकारणाची संख्यासुद्धा वाढवली होती, आणि त्याच्यामध्ये थोडेफार बदल केले होते कार्यकारणीमध्ये, तर एक भारतीय सदस्य नियुक्त केला जाऊ लागला, कारण चेक करण्यासाठी माहिती घेण्यासाठी. तर ते सत्येंद्र प्रसाद सिंह काय झाले, पहिले गव्हर्नर झाले व्हाईसराय कार्यकारणीमध्ये. कार्यकारणी म्हणजे जे एक्झिक्युटिव्ह बॉडी होती बघा केंद्राची, गव्हर्नरची, तर त्यामध्ये एक भारतीय प्रतिनिधी म्हणून सत्येंद्र प्रसाद सिंह पहिले गेले, हे महत्त्वाचं आहे. तर आपल्याला 1909 कायदा परिषद दृष्टीने का महत्त्वाचं आहे, तर त्यामध्ये आपल्याला विचारतात की यामध्ये वेगळं काय होतं, तर याच्यामध्ये काय झालं, मुस्लिमांना प्रथम काय झालं, मतदारसंघ सेपरेट भेटला, नंतर संख्या वाढवली 16-60 केली, हे महत्त्वाचं आहे. पहिलं कोण झालं तर सत्येंद्र प्रसाद सिंह झाले, तर नंतर संख्या पण विचारू शकतात कितीवरून किती गेली, तर 16-60 केली. त्यानंतर अजून थोडे व्यापारी मंडळ यांच्यासाठी जागा काय केल्या, रिझर्व ठेवल्या होत्या. आणि त्याच्यानंतर अजून जे बजेटवर आहे, बजेटवर जरा ट्रान्सपरन्सी थोडी आणली त्यांनी, चर्चेवर जास्तीत जास्त भाग घेऊ लागले लोक, हे त्यामध्ये ते एवढं महत्त्वाचं नाही आपल्याला. आपलं महत्त्वाचं आहे की यांची कोणाला जास्तीत जास्त मतदारसंघ भेटले, संख्या किती वाढवली, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आज आपण जो मोर्ले मिंटो कायदा बघितला, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, आणि आपल्या चॅनलला म्हणजे एम पी सी ऐक्यू एज्युकेशनला नक्कीच सबस्क्राईब करा. आपण डेली असेच चांगल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत जाऊ. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. थँक्यू.